Good morning, student. Last time we have studied enthalpy of vaporization, enthalpy of फ्युजन. हे दोघं कन्सेप्ट आपण बघितलेल्या आहेत. अगोदर एन्थाल्पीची डेफिनेशन बघितली, नंतर त्याच्यानंतर एन्थाल्पीज ऑफ फिजिकल ट्रान्सफॉर्मेशन म्हणून एक पॉईंट होता. त्याच्यामध्ये फर्स्ट वन आपण एन्थाल्पी ऑफ फ्युजन अँड एन्थाल्पी ऑफ वेपोरायझेशन लास्ट टाईम लेक्चरला बघितलंच आहे. आता आपला नेक्स्ट टॉपिक आहे एन्थाल्पी ऑफ सब्लिमेशन. यू नो द टर्म फॉर सब्लिमेशन. सब्लिमेशन म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, ज्याला मराठीत आपण संप्लवण असे म्हणतो. बघा, फॉर एक्झाम्पल कापूर एक्झाम्पल तुम्हाला माहितीच आहे. सब्लिमेशन म्हणजे काय, तर 1 मोल ऑफ अ सॉलिड इज डायरेक्टली कन्व्हर्ट इंटू इट्स अ वेपर. Solid is directly convert gaseous state. Solid state is directly convert gaseous state is called as sublimation. म्हणजे solid do not convert into liquid, directly convert into it's a vapor. जसा कापूर हा मेल्ट होतो का डायरेक्ट कशामध्ये, जर आपण कापूर हा सॉलिड फॉर्ममध्ये असतो, आपण तो जर जाळला तर तो डायरेक्ट पेपर निघतात की नाही त्याच्यातनं, म्हणजे तो डायरेक्ट गॅसेस स्टेटमध्ये कन्व्हर्ट होतो. त्या प्रक्रियेला आपण काय म्हणतो, मग सब्लिमेशन असे म्हणतो. आली डेफिनेशन लक्षात की the enthalpy change or the amount of heat absorbed that accompanies the sublimation of 1 mole of a solid directly into its vapor at a constant temperature and pressure is called as enthalpy of sublimation. आलं लक्षात. फॉर एक्झाम्पल आपण घेऊ शकतो CO2 सॉलिडमध्ये घेतला कार्बन, तर तो गॅसमध्ये फॉर्म होतो CO2 गॅस. 1 ॲटमॉस्फेरिक प्रेशर असणार आहे त्याचा. देन नेक्स्ट टॉपिक आहे आता आपला एन्थाल्पी ऑफ सब्लिमेशन झालं. आता नेक्स्ट आहे आपला एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन, एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन. हे दोन आहेत. आता एन्थाल्पी फर्स्ट आहे. आता एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन हे फर्स्ट आहे आणि सेकंड आहे एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन. लक्षात. आता आयोनायझेशन म्हणजे काय बघा. आता आयोनायझेशनमध्ये काय होतं की द एन्थाल्पी चेंज किंवा जी अमाऊंट ऑफ हीट ॲब्सॉर्ब द रिमूव्हल ऑफ 1 इलेक्ट्रॉन फ्रॉम इच ॲटम और आयन. काय होतो, एक इलेक्ट्रॉन काय होतो, रिमूव्ह होतो त्याच्या आयनपासून किंवा ॲटमपासून इन 1 मोल ऑफ द गॅसियस ॲटम इज कॉल्ड ॲज एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन. लक्षात काय ठेवायचं की द रिमूव्हल ऑफ 1 इलेक्ट्रॉन फ्रॉम इच ॲटम और आयन इन 1 मोल ऑफ गॅसियस ॲटम इज कॉल्ड ॲज एन्थाल्पी ऑफ आयोनायझेशन. रिमूव्हल ऑफ 1 इलेक्ट्रॉन, त्या ॲटमपासून किंवा त्या आयनपासून एक इलेक्ट्रॉन रिमूव्ह होतो. फॉर एक्झाम्पल आपण जर घेतलं Na गिव्ज Na++ ई इलेक्ट्रॉन ई मायनस, म्हणजे एक इलेक्ट्रॉन काय होतो, रिमूव्ह होतो. लक्षात. Na गॅस आर आयोनाइज फॉर्मिंग द गॅसियस आयन्स Na+ आणि द एनर्जी रिक्वायर किती लागते त्याला, 494 किलो जूल. आता हे झालं आपलं आयोनायझेशन, बरोबर आहे की नाही. नेक्स्ट आता आपण घेऊ एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन. आता एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशनमध्ये बघा, आता त्याची अशी डेफिनेशन तयार होते. द डिसोसिएशन ऑफ 1 मोल ऑफ गॅसेस सबस्टन्स इंटू ॲटम्स इज द एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन. काय सांगितलं बघा, द एन्थाल्पी चेंज और किंवा द अमाऊंट ऑफ इट ॲब्सॉर्ब इन द 1 मोल ऑफ गॅसियस सबस्टन्स इंटू फ्री गॅसियस ॲटम. गॅसेस सबस्टन्स काय कशामध्ये जातो, तो फ्री गॅसेस ॲटम ॲट अ कॉन्स्टंट टेम्परेचर अँड प्रेशर इज कॉल्ड ॲज एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन. एन्थाल्पी मॉलिक्युलर चेंज आहे. एन्थाल्पी ऑफ ॲटोमायझेशन, आयोनायझेशन बघितलं आपण. नंतर आता ॲटोमायझेशनमध्ये बघा मग काय सांगितलं, मग मी द एन्थाल्पी चेंज अकंपनिंग द डिसोसिएशन ऑफ 1 mole of gaseous substance into a free gaseous atom at a constant temperature and pressure is called as enthalpy of atomization. लक्षात. फॉर एक्झाम्पल आपण घेऊ शकतो Cl2 गिव्ज Cl प्लस Cl, म्हणजेच किंवा आपण त्याचा टॉईस Cl जरी लिहिलं तरी चालणार आहे. CH4 पासून C+4H. लक्षात. आता नेक्स्ट आहे आपलं लास्ट इलेक्ट्रॉन. इथे ॲटोमायझेशन झालं, आयोनायझेशन झालं. आता लास्ट आहे आपलं एन्थाल्पी ऑफ सोल्युशन. आता सोल्युशन म्हणजे काय, सॉल्यूट म्हणजे काय आणि सॉल्वंट म्हणजे काय, ह्या तिघही टर्म आपल्याला गेलेल्या आहेत. आपल्याला यू नो व्हेरी वेल द टर्म फॉर सोल्यूट, सॉल्वंट अँड देन सोल्युशन सांगायची काय. पण आता बघा सोल्युशन, आता सोल्युशन एन्थाल्पी ऑफ सोल्युशन म्हणजे काय, त्याची बघा डिफाईन कशी आहे की
The enthalpy change in a process when 1 mole of substance is dissolved in a specified amount of solvent. 1 mole of substance कशामध्ये डिझॉल्व होतो? सॉल्वंटमध्ये डिझॉल्व होतो. त्याच्यापासून सोल्युशन तयार होतं ना. म्हणजे मग एन्थॅल्पी ऑफ सोल्युशन म्हणजे डेफिनेशन कशी आहे मग त्याची? इट इज डिफाईन ॲज द एन्थॅल्पी चेंज in a process when 1 mole of a substance is dissolved in a specified amount of solvent is called as enthalpy of solution. Define enthalpy of solution at a infinite dilution. तर बघा इन्फायनाईट डायल्युशनमध्ये पण असेल तरी तशीच डेफिनेशन कशी आहे बघा त्याची आता इन इन्फायनाईट डायल्युशनमध्ये. The enthalpy change when 1 mole of substance is dissolved in a large excess of solvent. आता फक्त इथे शब्द काय बघा, large excess of solvent. So that the dilution will not change. So that the dilution will not change at a constant temperature and pressure is called as enthalpy of solution. The infinite dilution. आता बघा आता एन्थॅल्पी ऑफ आयनिक कंपाऊंड मध्ये बघा आता एन्थॅल्पी ऑफ सोल्युशनमध्ये जे आहे, समजा एखाद्या कंटेनरमध्ये आपण जर सॉल्वंट घेतलं, सपोज वॉटर सॉल्वंट घेतलं, समजा ॲड सोल्यूट वॉटर ॲड सोल्यूट. तर समजा आपण जर CaCO3 घेतला वॉटरमध्ये ॲड करण्यासाठी, किंवा युरिया घेतला किंवा H2SO4 घेतला. CaCO3 म्हणजेच कॅल्शियम कार्बोनेट. आता CaCO3 जे आहे ते क्रिस्टल फॉर्ममध्ये असणार आहे, म्हणून त्याचे आपल्याला काय करणार आहे? टू ब्रेक द क्रिस्टल लॅटिस. त्याचे क्रिस्टल लॅटिस ब्रेक करण्यासाठी आपल्याला काय लागेल? मग एनर्जी. आणि मग त्याच्यापासून काय तयार होईल? Ca2+ CO3 दीज आर द कॅटायन अँड ॲनायन्सेस. Ca2+ हे काय कॅटायन आणि CO3 हे काय ॲनायन्सेस. इंटरॅक्ट जे आहे सम ऑफ द अमाऊंट ऑफ एनर्जी जी आहे ती काय होणार आहे? मग त्याच्यात रिलीज होणार आहे, बरोबर आहे की नाही? तर आपण जर समजा मग CaCO3 जे सोल्युशन आपण जर वॉटरमध्ये ॲड केलं तर ते हॉट होईल. त्याचं रिझन सांगितलंच मी तुम्हाला, कारण की ते क्रिस्टल फॉर्ममध्ये असणार आहे. ते ब्रेक करण्यासाठी आपल्याला क्रिस्टल लॅटिस जे आहे त्याचे ते ब्रेक करण्यासाठी एनर्जी लागणार आहे. आणि ते ब्रेक झालं त्याच्यापासून काय तयार होणार आहे? कॅटायन अँड ॲनायन्स तयार होणार आहे. आणि सम अमाऊंट ऑफ एनर्जी रिलीज होणार आहे, म्हणून ते सोल्युशन हॉट. आणि जर युरिया घेतला तर ते कोल्ड असणार आहे सोल्युशन, कारण की युरिया डू नॉट डिसोसिएट कॅटायन अँड ॲनायन. युरियामध्ये काय? डू नॉट डिसोसिएट कॅटायन अँड ॲनायन, बरोबर आहे की नाही? डू नॉट प्रोड्यूस द एनर्जी. त्याच्यामुळे जर कॅटायन ॲनायन डिसोसिएशनच होणार नाही, म्हणजेच एनर्जी काय होणार नाही तिथं? प्रोड्यूस होणार नाही, बरोबर आहे की नाही? हे झालं. आता बघा, कारण की जे हायड्रेशन प्रोसेस असेल, नॉन इलेक्ट्रो हायड्रेशनमध्ये जर समजा एनर्जी प्रोड्यूस होते डिपेंडिंग अपॉन द स्ट्रक्चर ऑफ क्रिस्टल लॅटिस. ती कशावर डिपेंड असते? क्रिस्टल लॅटिसवर डिपेंड असते, बरोबर आहे की नाही? किती एनर्जी आपण तिथे युटिलाइज केलेली आहे. लक्षात, इलेक्ट्रोलायटिक लिक्विड. आणि म्हणून ते सोल्युशन काय असतं? बिकम डिसोसिएट, कारण की तिथं काय होते? एनर्जी प्रोड्यूस होते ना, आणि एनर्जी प्रोड्यूस अँड एनर्जी रिलीज बिकम, म्हणून द सोल्युशन बिकम हॉट, बरोबर आहे की नाही? आणि जर नॉन इलेक्ट्रोलाइट सोल्युशन असेल, हे झालं इलेक्ट्रोलाइट सोल्युशनचं. आता नॉन इलेक्ट्रोलाइट जर असेल तर डू नॉट मेक आयन्स. तिथं आयन्स तयार होतील का? नाही. सॉलिड असल्यावर, जर सॉलिड असेल तर त्याच्यातनं आयन तयार होणार नाही, म्हणजे एनर्जी आपल्याला द्यावी लागते, बरोबर आहे की नाही? हायड्रेशन डिपेंड अपॉन द लॅटिस एनर्जी. नॉन इलेक्ट्रोलाइट जर लिक्विड असेल तर डू नॉट यूज लॅटिस एनर्जी. नो इंटरॅक्शन ऑफ द सोल्यूट अँड सॉल्वंट. सोल्यूट अँड सॉल्वंटमध्ये कुठलीही इंटरॅक्शन होणार नाही, आणि मग द सोल्युशन कोणतीही इंटरॅक्शन तिथं होणार नाही. लक्षात, सोल्यूट आणि सॉल्वंटमध्ये. एन्थॅल्पी ऑफ सोल्युशन इथे आपल्याला फक्त समजण्यासाठी सांगितलेलं आहे. आपल्याला फक्त डेफिनेशन लक्षात ठेवायची आहे एन्थॅल्पी ऑफ सोल्युशनची, जी कशी आहे मी तुम्हाला आत्ताच सांगितली. इट इज डिफाईन ॲज द एन्थॅल्पी चेंज इन अ प्रोसेस वेन 1 मोल ऑफ अ सबस्टन्स इज डिझॉल्व इन अ स्पेसिफाईड अमाऊंट ऑफ सॉल्वंट इज कॉल्ड ॲज एन्थॅल्पी ऑफ सोल्युशन. आलं लक्षात? हे बघा, ह्या ज्या टर्म्स आपल्या झालेल्या आहेत आता, एन्थॅल्पी ऑफ सोल्युशन, एन्थॅल्पी ऑफ आयनायझेशन, एन्थॅल्पी ऑफ ॲटोमायझेशन. आता पुढचा जो टॉपिक आहे आपला, पुढचा टॉपिक काय असणार आहे आता आपला? एन्थॅल्पी ऑफ सोल्युशन कंप्लीट. जे थर्मोकेमिस्ट्री म्हणून जो आहे आता आपला, थर्मोकेमिस्ट्री डील्स विथ द केमिकल रिॲक्शन चेंजेस. डील्स थर्मोकेमिस्ट्री जी आहे कशाशी? डील्स विथ द एन्थॅल्पी चेंजेस इन केमिकल
रिॲक्शन. त्याच्यामध्ये बघा आता एन्थाल्पी ऑफ केमिकल रिॲक्शन असा टॉपिक आहे आता आपला, एन्थाल्पी ऑफ केमिकल रिॲक्शन. कन्सिडर आपण एखादी हायपोथेटिकल रिॲक्शन जर कन्सिडर केली, बुकमध्ये आहेच बघा, ए प्लस ए प्लस बी प्लस सी प्लस डी. हे जे छोटे स्मॉल याच्यामध्ये दाखवले ते त्याचे कोइफिशियंट आहे. कोइफिशियंट असणार आहे ते त्याची आपण जर केमिकल रिॲक्शनची जर एन्थाल्पी ऑफ केमिकल रिॲक्शन जर बघितलं आपण तर बघा कन्सिडर जर केलं आपण तर ते एन्थाल्पी चेंज फॉर द रिॲक्शन कशी येणार आहे मग डेल्टा आर एच, म्हणजे आता इथं रिॲक्शन जी आहे इक्वल टू एच प्लस एच सी प्लस डी एच डी मायनस एच ए प्लस बी एच बी. आता हे जे आहे एच ए एच बी एच सी अँड एच डी आर द मोलर एन्थाल्पीज. कशा काय आहेत ते मोलर एन्थाल्पीज ऑफ ए बी सी अँड डी रिस्पेक्टिवली. वी राईट डेल्टा आर एच इज इक्वल टू समेशन एच प्रॉडक्ट मायनस समेशन एच रिॲक्टंट. आता बघा गिवन जे आहे आता आपलं व्हॉट इज द रिॲक्शन, बरोबर आहे की नाही. ही जी आहे एन्थाल्पी ऑफ हीट ऑफ रिॲक्शन केमिकल रिॲक्शन म्हणजे चला त्याची डेफिनेशन आपण कशी करू शकतो की द एन्थाल्पी ऑफ अ केमिकल रिॲक्शन इज द डिफरन्स बिटवीन द, कशाचा डिफरन्स आहे, सम ऑफ द एन्थाल्पीज ऑफ प्रॉडक्ट अँड दॅट ऑफ द रिॲक्टंट. काय आहे सम कशाची आहे, सम ऑफ द एन्थाल्पीज ऑफ प्रॉडक्ट अँड दॅट ऑफ द रिॲक्टंट with every substance in a definite physical state, and amounts represented by the coefficient in the balance equation. लक्षात. मग आपण ती जी इक्वेशन आहे एच काय रिप्रेझेंट करतो, एन्थाल्पी ऑफ द सबस्टन्स. हीट ऑफ द रिॲक्शन डेल्टा एच इज द डिफरन्स इन सम ऑफ द एन्थाल्पीज ऑफ प्रॉडक्ट अँड सम ऑफ द एन्थाल्पीज ऑफ रिॲक्टंट. बरोबर आहे की नाही. आता समजा where H represent the enthalpy of some, for endothermic reaction delta H is positive and for exothermic reaction delta H is negative. आलं लक्षात. सिग्निफाईज जर करायचे असेल आपल्याला पॉझिटिव्ह जेव्हा असेल डेल्टा एच हा जर पॉझिटिव्ह असेल तर ती रिॲक्शन कोणती असणार आहे, एंडोथर्मिक रिॲक्शन असणार आहे. आणि डेल्टा एच जर निगेटिव्ह असेल तर ती कोणती रिॲक्शन असणार आहे, रिॲक्शन एक्झोथर्मिक रिॲक्शन असणार आहे. आलं लक्षात. एक्झोथर्मिक अँड एंडोथर्मिक रिॲक्शन ज्या आहेत आता पुढची. एक्झोथर्मिक रिॲक्शन म्हणजे काय, एंडोथर्मिक आता माहिती एक्झो म्हणजे काय, एक्झो लक्षात ठेवायचं, एक्झोवर्ण आणि एंडोवर्ण त्याचं मिनिंग. एंडो म्हणजे आत घेणे म्हणजे ॲब्सॉर्ब करणे, बरोबर आहे की नाही. एक्झो म्हणजे बाहेर. एक्झॉस्ट फॅन आपण ऐकलेलंच आहे ना, काय करतो एक्झॉस्ट फॅनचं काम माहिती आहे तुम्हाला काय असतं. एक्झोथर्मिक म्हणजे काय तर अ प्रोसेस टेकिंग प्लेस विथ द इव्हॉल्युशन ऑफ हीट, म्हणजे इट रिलीज होते, इज कॉल्ड ॲज एक्झोथर्मिक प्रोसेस. फॉर दिस प्रोसेस क्यू इज निगेटिव्ह, डेल्टा एच इज निगेटिव्ह. त्याच्यामध्ये क्यू पण निगेटिव्ह असतो, डेल्टा एच पण निगेटिव्ह. आणि एंडोमध्ये काय होतं मग, अ प्रोसेस टेकिंग प्लेस विथ द ॲब्सॉर्प्शन ऑफ हीट, ॲब्सॉर्ब द हीट इज कॉल्ड ॲज एंडोथर्मिक प्रोसेस. आलं लक्षात. एंडोथर्मिक प्रोसेस म्हणजे काय आणि एक्झोथर्मिक प्रोसेस म्हणजे काय. फॉर दिस प्रोसेस क्यू इज पॉझिटिव्ह, डेल्टा एच इज ऑल्सो पॉझिटिव्ह. कशामध्ये, एंडोथर्मिकमध्ये. आता बघा आत्ताच बघितलं आपण जे विच मीन्स दॅट द हीट इज रिलीज अँड द रिॲक्शन इज एक्झोथर्मिक. फॉर एक्झाम्पल दिलेले आहेत त्यांनी एक्झोथर्मिक रिॲक्शनचे बघा, N2 + O2 ट्वाईस NO2 दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ एंडोथर्मिक रिॲक्शन. आणि एक्झोथर्मिक रिॲक्शनचं पण एक एक्झाम्पल दिलेलं आहे, ट्वाईस KClO3 गिव्ज ट्वाईस KCl + थ्राईस O2. आता डेल्टा एच काय त्याला तिथं मायनस दिला आहे बघा. एक्झोमध्ये आपण आत्ताच सांगितलं डेल्टा एच काय असते, साईन काय असते, निगेटिव्ह असते. लक्षात ठेवायचं, जेव्हा निगेटिव्ह असेल तेव्हा ती रिॲक्शन कोणती असणार आहे, एक्झोथर्मिक. आणि जेव्हा पॉझिटिव्ह असेल तेव्हा ती रिॲक्शन कोणती असणार आहे मग, एंडोथर्मिक असणार आहे. हे लक्षात ठेवायचं आहे. एंडोथर्मिक म्हणजे काय आणि एक्झोथर्मिक म्हणजे काय. जेव्हा आपण प्रॅक्टिकल करू तेव्हा ती रिॲक्शन कोणती असणार आहे आपल्याला तिथं तेव्हा तुम्हाला समजेलच. आता शिकवलं तर तुम्हाला पटकन समजेल की रिॲक्शन इथं एक्झोथर्मिक आहे की एंडोथर्मिक आहे. लक्षात. मग आता आपण आपला हा कंप्लीट झालेला आहे पार्ट, एंडोथर्मिक, एक्झोथर्मिक, देन एन्थाल्पी, बरोबर आहे की नाही. आपण कोणता पार्ट बघितला, एन्थाल्पी बघितलं, एन्थाल्पीची डेफिनेशन बघितली, त्याचं एक्सप्लेनेशन बघितलं.
नंतर आपण नेक्स्ट एन्थॅल्पीज ऑफ फिजिकल ट्रान्सफॉर्मेशनमध्ये काय काय झालं आपलं, एन्थॅल्पी ऑफ फ्युजन, एन्थॅल्पी ऑफ वेपरायझेशन, एन्थॅल्पी ऑफ सब्लिमेशन, एन्थॅल्पी ऑफ आयोनायझेशन, एन्थॅल्पी ऑफ ॲटोमायझेशन, एन्थॅल्पी ऑफ सोल्युशन. बरोबर आहे की नाही, हे 5 पॉईंट आपण बघितलेले आहे. त्याच्यानंतर थर्मोकेमिस्ट्रीमध्ये आपण एन्थॅल्पी ऑफ केमिकल रिॲक्शन अँड देन एक्झो अँड एंडोथर्मिक रिॲक्शन म्हणजे काय हे बघितले. तर तुम्हाला लक्षात आलंच असेल. ओके, थँक्यू.